आता शाळांसंदर्भात एक महत्त्वाची बातमी. राज्यातल्या 3,427 विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना 30 एप्रिलपर्यंत वाढीव अनुदान देण्याचे आदेश देण्यात आले. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या संदर्भात अधिकाऱ्यांना आदेश दिले. या शाळांना अनुदान देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होती, त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. शाळांना 20% ते 40% अनुदान मंजूर झालंय. 28 मार्चपासून यासंबंधीची अंमलबजावणी होणार आहे. विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधल्या शिक्षकांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. अनुदानावर ज्या 2200 शाळा सध्या आलेल्या आहेत, यांच्यासाठी जी 31 मार्चची मुदत होती ही 30 एप्रिलपर्यंत वाढलेली आहे, त्याच्यामुळे कोणीही याबाबत काळजी करण्याचं कारण नाही. आई भवानीचा गजर म्हणजे 24